नमस्कार फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर जसं की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, सुहासने माझ्यासाठी चहा केलेला होता आणि खरंच खूप छान झालेला होता. आणि जसं आम्ही तुम्हाला म्हटलेलं होतं की सुहास मला एका छान प्लेसच्या ठिकाणी सरप्राईज देणार आहेत. सो आता आम्ही तिकडे निघालेलो आहोत. तर चला तर आता बघूयात काय आहे ते सरप्राईज. तर चला तर बघू शकता आता आम्ही निघालेलो आहोत. झुक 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 अगीन गाडी, फुलांच्या रेषा हवेत गाडी. आता मी आलेले आहे लिफ्टमधून. तर तुम्हाला मी दाखवते आमच्या इथलं जे पार्किंगचा जो एरिया आहे तो तुम्हाला मी दाखवते. बघा असा आहे आमच्या इथला पार्किंगचा एरिया. खूप मोठा स्पेस आहे. खूप सारे 4 व्हीलर्स 2 व्हीलर्स आपण लावू शकतो इथे. बघू शकतो असं आहे. सुहास आत्ता पुन्हा त्यांचं काहीतरी विसरलं, सो ते आणण्यासाठी गेलेले आहेत. तोपर्यंत म्हटलं तुम्हाला आता इथलं दाखवूयात कसं आहे ते सर्व. बघू शकता छान आहे, मस्त वाटतं. वातावरण मस्त असतं एकदम दुपारच्या वेळेला वगैरे. बघू आता सुहास मला काय सरप्राईज देणार आहे, कुठून येणार आहेत ते. आय एम व्हेरी मच एक्सायटेड ऑल्सो. सो आता मी मास्क वगैरे लावून वगैरे प्रॉपर तयार झालेली आहे. म्हणजे ते कबूतर खूप असतात. चला सुहास आलेले आहेत, आता मी जाते. तर आत्ता हे जे प्लेस आहे ना, तर ते आहे जेम रोड. आणि जेम रोडच्या पुढचं ॲक्च्युली डेक्कन म्हणून आहे हे प्लेस. आणि आता आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहे तर ते ॲक्च्युली सरप्राईज इथंपर्यंत येईपर्यंत होतं. सो आता मला ते सुहासने सांगितलेलं आहे की कोणतं प्लेस आहे ते. तर आता हे बघू शकता. तर इथून सरळ जाऊन परत मग राईट टर्न घ्यायचा आहे. तर सुकांता हॉटेल इथे आम्ही जात आहोत. तर फायनली आम्ही आता इथे आलेलो आहोत आणि इथे बघू शकता ही पार्किंग आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी मग बोललो होतो की आज मी नेहाला एक सरप्राईज देणार आहे. तर आज मी आलेलो आहे पुण्यामध्ये. तर पुण्याच्या डेक्कन कॉर्नरला मी आलेलो आहे. तर डेक्कन कॉर्नर एक्झॅक्ट पाठीमागे. तर हे अतिशय सुप्रसिद्ध असं थाळी आहे, सुकांता थाळी. तर मी आणि नेहा आज ती थाळी टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला मी माझा रिझल्ट नक्कीच देईन की ही थाळी आम्हाला कशी वाटली. तर पाहू शकता की आज संडे असल्यामुळे खूप वेटिंग आहे. तुम्ही बघू शकता जनरली सॅटर्डे संडे खूप वेटिंग असतं. जर तुम्हाला लवकर एंट्री हवी असेल तर तुम्ही मंडे टू थर्सडे येऊ शकता. तर आता इथे बघू शकता हे सुकांता हॉटेलचं फ्रंट साईड आहे. आणि इथे बॅक साईडला तिथे बिल घ्यावे लागतात. सुरुवातीला आधी तिथे एंट्री करावी लागते, बिल घ्यावं लागतं आणि त्यानंतर मग ते अनाऊन्स करतात नेम. त्यानंतर मग आतमध्ये जावं लागतं. सो आता इथे संडे असल्यामुळे वेटिंग होतं. सो आम्ही 20 मिनिट वेट केला. आपलं कुठे आहे ते रिसिप्ट?
चला काय करायचं इथे नक्की? या. अच्छा, हे असं. कहाँ पे किती नंबर आहे आपला? थोडा रबडी किती ना फास्ट बसोपर्यंत लगेच आले. पण याच्यामध्ये काय आहे? स्पून आहे का? याच्यामध्ये काय आहे? स्पून आहे, स्पून. हे बघा स्पून आहे आणि हे बडीशेप पाणी. तर आता आम्ही सुगंधाच्या इथे आलेलो आहोत. तर आता आम्ही सुगंधाच्या इथे खाली खाण्यासाठी आलेलो आहोत. आणि बघा आता तुम्हाला सांगते मी याच्यामध्ये काय काय आयटम्स आहेत, मेनू आहेत ते. तर ते बघू शकता. काय हे खीर आहे, देन लोणचं आहे, लॉलीपॉप आहे, भेंडीची भाजी आहे, पनीर आहे, बटाट्याची भाजी आहे. सो खूप सारे मेनू आहेत. छान आहे. खूप दिवसापासून ती इच्छा होती. सो इथे पण बघू शकता. इथे दहीवडा आहे. त्यानंतर यामध्ये काय आहे, तिळगुळ आहे वाटतं. हे तिळगुळ आहे. बोल. खूप छान जेवण आहे. खूप टेस्टी जेवण आहे. हा रबडी देतो थोडा. रोटी नाही रबडी रबडी. मित्रांनो आता आमचं जेवण पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. खूप मोठी थाळी होती. खूप प्रयत्न केला पण काही संपली नाही. मी बऱ्यापैकी संपवली पण ह्यांनी ऑलमोस्ट बऱ्यापैकी ठेवलेलं आहे. संपत नाही थाळी अजिबात. खूप जास्त पदार्थ आहेत. थाळी संपवणं हे खूप चॅलेंज आहे तसं खूप मोठं. आम्ही खूप प्रयत्न केला पण आमच्याकडनं काही संपले नाही. लॉलीपॉप नेहाज अजून चालू आहेत बऱ्यापैकी. खूप सारे छान पदार्थ होते. दहीवडा, आजची स्पेशलिटी होती अंजीर रबडी, सीताफळ रबडी, दहीवडा. मस्त. लॉलीपॉप तर खूप टेस्टी. काय संपते का नाही तुमचं नक्की फायनली? हां संपत आहे का नाही नक्की सांगा तुमचं. बाकी सगळं संपलेलं आहे पण रबडी संपवायचा प्रयत्न चालू आहे. काय नक्की यश येईल. पण खरंच मस्त. अनलिमिटेड थाळी. सो नाईस. सुपर. बघा आमच्या ही सुवासनी 3 घेतलेली आहे रबडी. त्यांना रबडी खूप आवडलेली आहे. मग फुल ना जबरदस्त. मला वाटतं आता 2 दिवस जेवायची गरज नाही. 2 दिवस बापरे. 2 दिवस बायकोला आराम आता स्वयंपाकाला. अरे बापरे. रिव्ह्यूज द्या जरा काहीतरी. रिव्ह्यू कसं वाटलं जेवण? मस्त आहे थाळी. व्यवस्था पण छान वाटली. या आणि मी इम्प्रेस झालो. सर्विंग सिस्टीम खूप छान आहे. जसं आम्ही बसलो की लगेच सर्विंग चालू झाली.
हां एकदम फास्ट सर्व्हिसिंग आणि त्यानंतरही परत काय हवंय काय नको हे विचारणं हे मला छान वाटतं. ते आहे. तर बघा आता आमच्या सुहास फायनली जेवण झालेलं आहे आणि ते आता उठत आहे. तर इथे मी पहिल्यांदाच पानांचे इतके सारे प्रकार पाहिले, बघू शकता. ड्रायफ्रूट पान, स्पेशल ड्रायफ्रूट पान आहे, त्यानंतर मलई पान, स्ट्रॉबेरी पान, पिस्ता पान, असे बरेचसे पानाचे प्रकार आहेत. चला. A few moments later. हॅलो फ्रेंड्स, आम्ही आत्ता जस्ट पोचलेलो आहोत घरी आणि बघा आम्ही किती थकलेलो आहोत. हो ना सुहास? पण एन्जॉय केला ना, भरपूर मजा आली. हो ना? हो, खूप मजा आली. गंगा थाळी हो ना. एन्जॉय थाळी. एन्जॉय केलेला आहे. A few moments later. सो फ्रेंड्स, आम्ही आता जस्ट घरी पोचलो आणि तुम्ही पाहिलंच आत्ता. सो खूप एन्जॉय केला, मजा आली आणि तुम्ही पण पाहिलंच. आम्ही ज्या ठिकाणी गेलेलो होतो, म्हणजे जे मला सरप्राईज दिलेलं होतं सुहासने, तर ते हॉटेल होतं सुकांता म्हणून. तर यस, खूप छान हॉटेल आहे आणि खूप मजा आली आणि खूप टेस्टी पण जेवण होतं. सो आता आम्ही घरी आलेलो आहोत. आता फ्रेश वगैरे होणार आहे. सो आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर मी व्हिडिओला इथेच एंड करत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूयात आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये अशा प्रकारेच. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. बाय.